मी संकेत सूर्यवंशी, सम्राट गणेश मंडळ, सावरकर चौक, धाराशिव या मंडळाची स्थापना 1977 साली झाली। या मंडळाची स्थापना करताना नवनाथ भोसले, गुणवंत काकडे, रमेश सूर्यवंशी, राजाभाऊ गवळी यांनी या मंडळाची स्थापना केली व आम्ही गेली 15 वर्ष झालं ब्रह्मोत्सव तिरुपती बालाजी येथे ब्रह्मोत्सव म्हणून उत्सव असतो, त्यासाठी आम्ही जहान पथक, ढोल पथक घेऊन जातो। तसेच बद्रीनाथला पण आम्ही सेवा दिलेली आहे। तसेच आम्ही दर गणेश जयंती गणेश जयंतीला महाप्रसाद असतो, त्यामुळे 1000-2000 लोकांना जेवण देतो। आणि अन्नकूट म्हणून एक प्रोग्राम असतो जो की दिवाळीत केला जातो। 56 प्रकारच्या मिठाईचा काला करून त्याचा महाप्रसाद असतो आणि तोही 2-3 हजार लोकांत वाटला जातो। तसेच जेवणाची सोय केली जाते। गणेशोत्सव, अन्नकूट आणि गणेश जयंती अशी वर्षातून 3 वेळेस जेवणाचा कार्यक्रम होतो। तसेच आम्ही गणेश मंडळातर्फे मंदिराची स्थापना केली आहे। जवळपास 2000 साली मूर्ती स्थापना केली, नंतर जीर्णोद्धार त्याचा 2010 साली केला। आज ताग आहे, तिथे रोज 3 टाईम पूजा केली जाते, 2 टाईम पूजा केली जाते व गणेश चतुर्थी दिवशी मोठा उत्सव भाविक दर्शन घेतात। तसेच आम्ही 105 रोपाची लागवड केली आहे, ते जतनही करून दाखवले। जेव्हा गेली 3-4 वर्ष झाले आम्ही सतत त्याची निगा राखून जवळपास 105 रोपं जतन केलेली आहेत। आणि वायफायची मोफत सुविधा देणारा पहिला चौक म्हणून जिल्ह्यात आमची नोंद झालेली आहे। ती आज तागायत चालू आहे आणि मंडळाच्या स्वखर्चातून आम्ही कारंजा देखील केलेल्या आहेत, कारंजासुद्धा चालू आहेत। असे उपक्रम कायम घेत आलेलो आहोत। तसेच म्हशी व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी पळण म्हणून कार्यक्रम घेतो आम्ही दरवर्षी संक्रांतीला।